गाड्या अडवून डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन यायला लागलेत. तुम्ही आमच्यासोबत बोला, आमचा माल चांगला नाही, हे नाही, डिसीजच माल घेऊन येत आहे म्हणून सांगतात. ब्रॉयलर आणतात तर डिसीजच घेऊन येत आहे म्हणून सांगतात. आता आम्ही ॲनिमल हजबंडरीकडे चेकिंगला दिल्यानंतर आमचा माल रिपोर्ट क्लिअर आहे. त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य दिले, तुम्ही तुमच्या गाड्या घेऊन जा म्हणून सांगितले. आणि ही लोक आम्हाला रोज रात्री आमच्या गाड्या 12-2ला अडवून परत पोलीस स्टेशनला घेऊन यायची रोज धमकी द्यायला लागलेत. आणि पोलीस स्टेशनला घेऊन येऊन आपण पळून जायला लागले. लोक कोण आहेत आम्हाला माहीत नाही, पण आम्ही त्यांना पोलिसांनी नावं दिले, आम्हाला कॉन्टॅक्ट करायला आहेत. ज्यांनी कंप्लेंट केली त्यांनी, ती लोक आता फोन उचलत नाहीत, पोलिसांचे सुद्धा फोन उचलायला तयार नाही. त्या लोकांनी म्हणजे सीएम साहेबांनी आमची मीटिंग घेऊन आम्ही पाहिजे सीएम साहेबांच्याकडे पाहिजे जातो, त्यावेळेला आमचा काय तो न्याय द्यावा. असोसिएशनला या म्हणतात त्यांनी युनियन तयार केलं ना, त्या युनियनमध्ये येऊन आमच्यात सामील व्हा म्हणतात त्यांनी. आणि त्या आमच्या गाडीवाल्यांना ते आम्हाला भाडी देणार. त्यांनी सांगतील तिकडे आम्ही माल टाकायचा, त्यांनी सांगतील तो माल आम्ही बुकिंग करायचा. आज आमच्यापेक्षा म्हणजे आम्ही जो माल देतो त्याच्यापेक्षा त्यांनी चांगला देणार असं सांगतात. पण माल चांगला आमच्यापेक्षा माल चांगला कोण देऊ शकतो आम्ही सांगतो तुम्हाला. आमचे फोन काढून घेऊन रस्त्यावर 2 तास आमची माणसं येतात तिथे थांब, पोलीस स्टेशनला नेतो म्हणून अर्ध्यात थांबवले. हे गाडीचे ड्रायव्हर आहे, काळोखात नेऊन थांबवले आम्हाला 2 तास एका ठिकाणी. काय म्हणून थांबवले? आमची माणसं येतात, तुम्हाला हलत्या कामाने हलायचा अधिकार नाही. फोन काढून घेतले आमचा. आणि हल्ला तर अजिबात आमच्याशी गाडी हल्ला तर इथं गाड्या फोडून टाकणार असं आम्हाला. पोलीस स्टेशन पुढे होतं पण तिथे न्यायला नाही. तिच्या मागे काळोखात नेऊन आपली गाडी समजून दादागिरी करताय. तिथे येऊन आम्हाला झोपायला सांगितलं.